नमस्कार. मी सुरेश कुलकर्णी, मुंबई गोरेगाव येथून कवी कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त प्रेरणा क्रिएशन्स यांनी आयोजित केलेल्या कवी संमेलनात माझी स्वरचित कविता सादर करतो आहे. ऐका तर. रस वेगळे गंध निराळे, फुला फुलांना देई कोण. रस वेगळे गंध निराळे, फुला फुलांना देई कोण. फळाफळांची रुची वेगळी, गुणावगुण देई कोण. फळाफळांची रुची वेगळी, गुणावगुण देई कोण. मका केळी डाळिंबे आगळी, प्रावरणेही निरनिराळे. मका केळी डाळिंबे आगळी, प्रावरणेही निरनिराळी. अद्भुतशी रंगबिरंगी, वसनेही पुरवी कोण. अद्भुतशी रंगबिरंगी, वसनेही पुरवी कोण. शहाळी नारळे गोड पाणी, शहाळी नारळे गोड पाणी, उंच उंच पोचवी कोण. खडबडीत हा फणस खरोखर, अंतरी भरले गोड गरे. खडबडीत हा फणस खरोखर, अंतरी भरले गोड गरे. खरखरीत दिसतो अननस, अंतरी गंध मधुरस वाही. खरखरीत दिसतो अननस, अंतरी गंध मधुरस वाही. वृक्ष वाळवंटी झाडे खुरटी, वृक्ष वाळवंटी झाडे खुरटी. गोडी खजुरी पूर्वी कोण. गोडी खजुरी पूर्वी कोण. कोकिळ कंठी पंचमसूर, राघूस दिली वाणी. कोकिळ कंठी पंचमसूर, राघूस दिली वाणी. अणुरेणू लाखो शुक्राणू, पेशी पेशीत भरले जीवाणू. अणुरेणू लाखो शुक्राणू, पेशी पेशीत भरले जीवाणू. करू नको रे गर्वफुकाचा, करू नको रे गर्वफुकाचा, कठपुतळी आहे तू एक. करू नको रे गर्वफुकाचा, कठपुतळी आहे तू एक. खेळ चालवी सूत्रधार तो, चक्र चालवी चक्र धरतो. खेळ चालवी सूत्रधार तो, चक्र चालवी चक्र धरतो. चालवी चराचरी चरितार्थ, ओढी दोरी थांबवी दोरी. चालवी चराचरी चरितार्थ, ओढी दोरी थांबवी दोरी. साधी परमार्थ, साधी परमार्थ. धन्यवाद.